हे बघा किती घट्ट ते जेव्हा केव्हा दूध संपेल. हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू दी चॅनल. आज व्हिडिओ करायचा असा काही खास हेतू नव्हता, पण दाखवते तुम्हाला मी आज व्हिडिओ का करते. स्नोफॉल तर आहेच. या आठवडे हा स्नो असाच आहे, वितळून जात नाही कारण वातावरणातलं टेम्परेचर कमी आहे. काल थोडं ऊन पडलं होतं आणि त्या उन्हामुळे हा स्नो, छतावरचा जो स्नो आहे तो वितळून जात होता. हा छतावरचा स्नो वितळून जात होता आणि ते बघू शकताय माझ्या पाठीमागे. तो स्नो खाली वितळून जात होता, पण वातावरणातलं हवेतलं टेम्परेचर कमी असल्यामुळं तो वितळून खाली पडताना स्नो गोठून बसलेला आहे. आणि ही आमची गाडीवरती सुद्धा स्नो होता, पण ऊन पडल्यामुळं हा स्नो वितळत होता, पण हवेतलं टेम्परेचर कमी झाल्यामुळं हा स्नो गोठून बसलाय. ते बघू शकताय तुम्ही कसा स्नो गोठून बसलाय तो. ओ माय गॉड. आणि त्याची बर्फ तयार झालाय. बापरे. हिमालयात गेल्यासारखं वाटते. कठीण बर्फ तयार झाला हा. आणि असंच इथं सुद्धा झालंय. तुम्हाला दाखवते. हे आमच्या घराचं छत आहे. तिकडे बघा, हे कंप्लीट हा स्नो आहे. गेले 2 आठवडे हा स्नो असाच आहे. थोडं स्नोफॉल होतोय, थांबतोय, पण स्नो असाच थांबलेला आहे. स्नो काय वितळून जात नाही. पुढच्या आठवड्यात जरा टेम्परेचर वाढणार आहे, त्यामुळं नॉर्मल होईल. फ्रेंड्स, मी आता चालली घराजवळच्या एका दुकानात. थोडं ब्रेड घ्यायचं आहे, त्यासाठी चालली. आणि तुम्हाला कधी काही किरकोळ दूध वगैरे घ्यायचं असेल तर मी तिथे जाते. मी चालली आहे फ्रेंड्स, आणि इथे सगळे स्टोअर्स आहेत. येताना माझ्याकडे दुधाची बॅग असेल, त्यामुळं मला शूटिंग करता येणार नाही. त्यामुळं मी जातानाच दाखवते तुम्हाला सगळं. जाताना सुद्धा माझे हात थंड होत आहेत. हँडग्लोव्ज विसरलेत. गोट फ्रीज होत आहेत हात. इथं स्पोर्टचं सगळं सामान मिळतं. आणि पुढे ज्या बिल्डिंग दिसतात ना, या अपार्टमेंट आहेत, घरं आहेत लोकांची. आणि हे बघा, इथं हे थिएटर आहे, सिनेमा थिएटर, सिनेमार्क. चालत जाणारे असतात त्यांच्यासाठी गाड्या.
माणूस बिल करतो, हा बिल करतो आपल्या सामानाचं, पण आपल्याला इथं थांबायचं असतं. लाईनमध्ये एक जरी माणूस असेल तर 6 फूट अंतर ठेवायचं, एकदम परफेक्ट. दाखवायचं